नमस्कार सर्व साधकांना मनपूर्वक प्रणाम गुरु हा साधकाच्या दृष्टीने अत्यंत जिव्हाळ्याचा आणि महत्वाचा असा दिवस आपल्या सद्गुरूंबद्दल आपल्याला वाटत असलेला आदर कृतज्ञता प्रेमभाव हे सर्व व्यक्त करण्याची ही एक उत्तम संधी असते प्रत्येक व्यक्ती जशी निराळी तसेच तिचे व्यक्त होणे हे सुद्धा निराळे असते परंतु आपल्या सद्गुरूंविषयी असलेल्या भावना या प्रत्येक साधकाच्या मनात अत्यंत खोलवर रुजलेल्या असतात आज या शुभ दिनाच्या निमित्ताने सद्गुरूंबद्दलच्या या भावना काव्य गायनातून सेवा रूपात त्यांच्या समर्पित करत आहे आपल्या मनात सुद्धा आपल्या सद्गुरूंविषयी मी तो फक्त गायनातून व्यक्त करत आहे इतकेच आपण सर्व माझ्या सोबतच ह्या काव्यांची समरस होऊन गुरु कृपेचा गुरु जरूर अनुभव घ्यावा दिव्योन्मेष सत्संगाचे प्रेरक आणि प्रणेते परमपूज्य स्वामी स्वरूप स्वानंद यांनी रचनाबद्ध केलेल्या गुरु भक्तीपर काव्यांचा एक छोटा संग्रह गुरु आला तो सद्गुरूंच्याच आशीर्वादाने सादर करीत आहोत सदर काव्य गायन करण्यास मला प्रोत्साहन आणि संधी दिल्याबद्दल मी स्वामीजी प्रति मनापासून कृतज्ञता व्यक्त करते व्यक्ते स्वामी स्वरूपनाथा निजभक्ता सवळी कृपाकटाक्षे प्रेमे भरोनी माता मज देह देहबुद्धिने प्रार्थने तुनी तुसलाहाकारितो कर्म भक्ति तथा ज्ञानसमर्पुणि तुलाच साकारितो, घ्याहो स्वामी स्वरूपनाथा निजभक्ता सवणि तव वचने मी साधन ते करतो, तव कर्तो तवाठवणीने भरोनी, भावपुष्पठेवतो ज्ञाहो स्वामी स्वरूपनाथा निजभक्ता सवळी सोऽहं साधनी अजुन हि वृत्ति नाहोते अनुतापाचा भावगतितुल अश्रुपातते करिते ज्ञाहो स्वामी स्वरूपनाथा निजभक्ता सवळी चित्तशुद्धि च वास्तवातुनी तुनी मी प्रार्थितो आत्मबुद्धि स्वरूपासा जीवातमलितो ग्याहो स्वामी स्वरूपनाथा निजवक्ता सवळी आशीर्वचनि मज पूर्ण भरवसा समाधा निराहतो ज्ञानेशाला वंदन तुला तुलाचरे पाहतो ज्ञ स्वामी स्वरूपनाथा निजभक्ता सवळी विश्वातीता स्वरूपनाथा तू असतो। विश्वराहुनि सगुणातुनी सद्गुरुमी ध्यातो ज्ञाहो स्वामी स्वरूपनाथा निजभक्ता सवळी कृपा कटाक्षे प्रेमे भरोनी माता मज कुरवाळी याहो स्वामी स्वरूपनाथा निजभक्ता सवळी मम चित्त जाहले स्थिर हे गुरुराजा तुझ आर्त मारुनी हाक किती दाव पडलो जाऊनी तो झोका मम कर्माला होता तुझा चिरे बंध मी अज्ञासा मज कळलाना अनुबंध तव आठव हो शब्दनफुटेते समयी तू बसोनी अन्तरयामि पाहतो मम त्यास्वरूपी हे गुरुरायामज घे शब्दवसे मम उठाता मी जगलो कैसे मम भाग्य मज सर्वच आहे अगम्य गुरुन सता जपाठी मी होतो दुखी गुरु आ दुःख निवळ करितसे निकल गावी पथ तो स्वरूपी सोहम्सा सोऽहंसा उच्चारवकरति तो अनन्तघेऊनिसवळी निजभक्ता करिकुरवाणी हे नाथामी च योग्यया भाग्या सर्वथा मा तू जरी समाधित बसतो मार्गी ठेवत हसतो मठव ो चेहा शान्तित उतरतो ते हा हो बसला सागर तीर्थी करितसे मम जीवन जीवनपूर्ति गुरुवाला गेला भाव मम जाहले स्थिर ला घेन् जारे अंतरी च अन्तरि अन्तरातूनि सहजिवे आत्मप्रकाशी दिगंतरी मजला रे रामदूतनारे प्राणासी तू करी ज्ञानातून तो स्वयं प्रकाशे भक्ति तून तू न तू करी एकादशिया एक भावे गुरुस्वरूपते भावतसे विटी उभ्या भरो शुल्त दिसे तूच मजला पुरुषोत्तमही तूच कारे क्षराक्षरी तू पार दिसे सोह सिद्धे स्वरूपानन्दे स्वानन्दीमी रमतसि स्वानन्दीमी रमतसे तू समजला घेऊन् जारे हृदया च तरी अन्तरा सहजिवे आत्मप्रकाशी दिगन्तरि तूच मजला रे तूच मजला

अन्तरी सथ गुरुराया कृपा करी ओ पण्ढरपुराण्डी अडते माया मोहि दूरहे चक्रपाणि सतगराया गुरु कृपा गुरुराया कृपा करी घे न जा गुरुराया कृपान गुरु भरी सद्गुरुया कृपा he <laughs>